हॅलो फ्रेंड्स, आज आपण एक पराठा बघणार आहोत. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा उभा कापून घेतला आहे आणि तो खूप पातळ कापला आहे मी. आणि त्याच्यात नंतर त्याच्यावर मीठ घातलं आहे आणि हे लाल तिखट आहे, ही जिरे पावडर आहे. तिखट माझं तिखटवालं आहे, कलरचं नाही आहे. आणि ही धने पावडर आहे. हे सगळं थोडं थोडंच घालायचं आहे. तुमचे म्हणजे कांदा जास्त असेल तर त्यावेळी जास्त मसाला घालायचा. आणि हा गरम मसाला एकदम थोडासा घातला आहे मी. आणि आता हा मसाला आपण कांद्याला अशा प्रकारे लावून घेणार आहोत की तो मसाला लावता लावता आपण कांदा थोडा कुस्करून घेणार आहोत, जेणेकरून कांदा असा पूर्ण मोकळा मोकळा झाला पाहिजे. तर बघा, इथे आता हा कांदा छान मोकळा मोकळा झाला आहे. किंवा तुम्ही मसाला लावायच्या आधीसुद्धा त्याला हाताने मोकळा करून घेऊ शकता. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करा. तर इथे हे छान मी याला सगळा मसाला लावला आहे. तर आता आपण मी इथे ही चपाती लाटते आणि हे आपलं गव्हाचं पीठ आहे. नेहमी चपातीसाठी जे करतो तेच आहे. चपातीला जसं पीठ मळतो तसंच मळायचं. फक्त चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळलं तरी चालेल. माझं पीठ चपातीचंच होतं, त्यातच मी हे पराठे बनवलेत. तर पीठ थोडंसं पातळ आहे. तर ह्या पराठ्यासाठी तुम्ही थोडं घट्टच पीठ मळा, कारण कांद्याला नंतर थोडं पाणी सुटतं. तर आता इथे आपण ही चपाती लाटून घेतली, याच्यावर आपण हा कांदा पसरवूया सगळीकडे. असा पातळ पातळ व्यवस्थित पसरवायचा आहे. एक एक पाकळी आली असेल तरी चालेल, कारण ते खूप जाड होतं नंतर. तर फ्रेंड्स, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नक्की शेअर करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केले तर लवकर करा. बाजूचे बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर हा पराठा करायला सोपा आहे आणि खायला एवढा टेस्टी लागतो, खूप म्हणजे खूपच अफलातून असं टेस्ट असते त्याची. तर इथे असं याचं गोल गोल रोल करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. तर इथे हे गोल करून झाले आणि आता याचा आपण असा परत एक चपातीसाठी करतो तसा उंडा करून घ्यायचा आहे. आणि नंतर याला आपण लावणार आहोत धुवून स्वच्छ बारीक कट केलेली कोथिंबीर. तर ते असं त्याला प्रेस करायचं त्या कोथिंबीरवरती आणि सुक्कं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे छान. आणि खूप म्हणजे खूप छान टेस्ट येते. तुम्ही हा पटकन इन्स्टंट नाश्त्यासाठी बनवू शकता. म्हणजे रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो, त्यावेळी आपण काहीतरी वेगळं करायचा विचार करत असतो, त्यावेळी हा पराठा एकदम छान पर्याय आहे. आणि विशेष म्हणजे जास्त विचार करावा लागत नाही. कांदे घरात असतात आणि सगळे मसालेसुद्धा नेहमी घरामध्ये असतात. जे घरात मसाले आहेत त्याच्यापासूनच बनवला आहे हा. तर इथे बाजूला हे तुम्हाला असं फाटल्यासारखं क्रॅक गेल्यासारखं दिसत आहे. तर त्याचं टेन्शन नाही घ्यायचं. त्याच्यात आपण कांदा घातला आहे आणि भरपूर घातला आहे, त्यामुळेच त्या पराठ्याला चव येते, टेस्ट येते. तर हे असं झालं तरी विचार नाही करायचा, तो पराठा असाच बनतो. तर न फुटता तो बनवायचा ठरवला तर मग त्याच्यात टेस्ट येणार नाही, मग तो चपाती खाल्ल्यासारखाच लागेल. तर इथे मी याला तूप लावले आणि इथे भरपूर तूप लावायचे. तर आता एका बाजूने तो छान भाजला आहे. आणि मी तुम्हाला इथे सांगेन, याला गॅस मीडियम करून छान खरपूस भाजायचा. चपातीसारखा फुल गॅसवर पटापट नाही भाजायचा आहे. तर हा दुसऱ्या बाजूने मी पलटी केला आहे. तर याला मीडियम गॅसवर भाजायचा, जेणेकरून तो थोडासा क्रिस्पी होतो आणि गरम गरम खायला मग त्याची अजून जास्त टेस्ट येते. तर इथे हा दुसरा पण पराठा मी असा याचा रोल बनवून घेतला आहे आणि आता याचा आपण पराठा बनवूया. तर फ्रेंड्स, बघितलं ना हा किती सोपा पण खूप टेस्टी असा पराठा आहे. मुलांनाही आवडेल, मोठ्यांनाही आवडेल असा आहे. तो तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. तो असाच खायला खूप छान लागतो. त्याला केचअप सॉसची गरज नाही लागत. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खाऊ शकता. तर इथे बघा, हा छान आपला पराठा खरपूस भाजलेला आहे. तर आता मी हा काढून दुसरा घालणार आहे. तर हाही थोडासा बाजूने फाटलाय, चालेल. तर फ्रेंड्स, त्या एका कांद्यामध्ये माझे तीन पराठे झालेत. तर बघा किती छान सोपी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. तर तुम्ही एकदा करून बघा, मला कमेंट करून सांगा कशी झाली ती. थँक्यू, बाय.